या व्हिडिओमध्ये आपण फार्माकोलॉजी या सब्जेक्टमधील महत्त्वाचे जे काय मिनॉमिक्स आहेत, शॉर्ट ट्रिक्स आहेत, त्या ठिकाणी आपण पाहणार आहोत. मित्रांनो, जे काय मिनॉमिक्स आहेत, जे काय कन्फ्युजन किंवा ज्या गोष्टी लक्षात राहत नाहीत त्या लक्षात ठेवण्यासाठी हे मिनॉमिक्स कमी येतात. फार्माकोलॉजीमध्ये बऱ्याच वेळेस ड्रगचे जे काय साईड इफेक्ट असतील, युजेस असतील, कॉन्ट्राइंडिकेशन असेल किंवा मेकॅनिझम ऑफ ॲक्शन असेल, क्लासिफिकेशन असेल, ह्या बऱ्याच गोष्टी कन्फ्युजन करणाऱ्या असतात किंवा मग त्या लक्षात राहत नाहीत, त्यासाठी मिनॉमिक्स किंवा ट्रिक्स खूप महत्त्वाचे काम करतात किंवा त्याचा वापर केल्यास बऱ्याच गोष्टी आपल्या लक्षात राहतात. तर या ठिकाणी आपण फार्माकोलॉजीमधील जे काही महत्त्वाचे मिनॉमिक्स आहेत आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर या ठिकाणी जे काय ॲस्पिरिनचा साईड इफेक्ट लक्षात ठेवण्यासाठी मित्रांनो, तुम्ही ॲस्पिरिन जे काय नाव आहे तुम्ही लक्षात ठेवा, त्यावरून तुम्हाला त्याचे जे काय साईड इफेक्ट आहेत, जसे अस्थमा आहे, ॲस्पिरिनचे जे काय साईड इफेक्ट आहेत, ॲस्पिरिन या नावावरून तुम्ही लक्षात ठेवू शकता. जसं अस्थमा आहे, सॅलिसॅलिझम आहे, पेप्टिक अल्सर आहे, त्याचबरोबर इंटेस्टिनल ब्लड लॉस आहे, रेज सिंड्रोम हा महत्त्वाचा साईड इफेक्ट ॲस्पिरिनचा आहे, त्याचबरोबर आयडिओसिनक्रासी, नॉईज, त्यालाच आपण टिनिटस, हे सर्व साईड इफेक्ट आपण ॲस्पिरिनचे ॲस्पिरिन या नावावरून तुम्ही लक्षात ठेवू शकतात. त्यानंतर जे काय इनहलेशनल अनास्थेटिक आहेत त्याचे साईड इफेक्ट लक्षात ठेवण्यासाठी किंवा सॉरी त्याचे एक्झाम्पल लक्षात ठेवण्यासाठी तुम्ही शाईन हे नाव तुम्ही लक्षात ठेवा किंवा हे वर्ड लक्षात ठेवा, शाईन. तर या ठिकाणी यासवरून तुम्ही सेवोफ्लॅन, हॅलोथेन, नंतर आयसोफ्लोरेन, नायट्रस ऑक्साईड आणि इनफ्लोरेन, शाईनवरून तुम्ही काय लक्षात ठेवू शकता, जे काय इनहलेशनल अनास्थेटिकचे एक्झाम्पल आहेत, सेवोफ्लॅन, हॅलोथेन, आयसोफ्लोरेन, नायट्रस ऑक्साईड, इनफ्लोरेन, हे शाईन या वर्डवरून किंवा नावावरून तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्यानंतर नेक्स्ट आहे जो काय गायनाकोमोस्टिया काउजिंग जे ड्रग आहेत ते लक्षात ठेवण्यासाठी तुम्ही डिस्को हा शब्द या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवू शकता. डिस्को हा वर्ड लक्षात ठेवल्याच्या नंतर तुम्हाला जे काय गायनाकोमोस्टिया प्रोड्युसिंग ड्रग आहेत, आता गायनाकोमोस्टिया काय मित्रांनो, जे काय मेल आहे त्या मेलमध्ये फिमेलचे कॅरेक्टर प्रोड्यूस होणं, ह्या कंडिशनला आपण गायनाकोमोस्टिया म्हणतो. तर जे काय गायनाकोमोस्टिया प्रोड्युसिंग ड्रग आहेत जे की मेलमध्ये फिमेल कॅरेक्टर प्रोड्यूस करतात, त्याचे एक्झाम्पल डिस्को या वर्डवरून किंवा शब्दावरून तुम्ही लक्षात ठेवू शकता. डिस्कोस लक्षात घ्या, डिगॉक्झिन, आयसोनॅझाईड, स्पायरनलॅक्टोन, सिमेटिडिन, इस्ट्रोजन्स, स्टिल्बेस्टेरॉल, हे काय आहेत गायनाकोमोस्टिया काउजिंग ड्रग आहेत जे की आपण डिस्कोस या नावावरून किंवा शब्दावरून तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्यानंतर जे काय मिथिल डोपा ड्रग आहे, डोपा या ड्रगचे जे काही साईड इफेक्ट आहेत ते तुम्ही मिथिल डोपा हा शब्द किंवा वर्ड लक्षात ठेवून तुम्ही लक्षात ठेवू शकता. जसं मेंटल रिटार्डेशन आहे, इलेक्ट्रोलाईट इम्बॅलन्स आहे, टॉलरन्स आहे, हेडेक आहेत, सायकोलॉजिकल अपसेट आहे, लॅक्टेशन इन फिमेल आहे, ड्राय माउथ आहे, इडेमा आहे, पार्किन्सोनिझम आहे, हे कशाचे साईड इफेक्ट आहेत, मिथिल डोपा या ड्रगचे साईड इफेक्ट आहेत. आणि तुम्ही ते मिथिल डोपा हे वर्ड किंवा शब्द लक्षात ठेवून तुम्ही ते लक्षात ठेवू शकता, रिमेंबर करू शकता. त्यानंतर प्रोड्रग लक्षात ठेवण्यासाठी तुम्ही प्लाझ्मा MCPDP हा शब्द तुम्ही लक्षात ठेवू शकता, प्लाझ्मा MCDP. ओके, तर या ठिकाणी प्रेडनिसोलोन आहे, लिओडोपा आहे, AC इनहिबिटर आहेत. तर AC इनहिबिटरमधले तुम्ही कॅप्टोप्रिल आणि लिसिनोप्रिल हे या ठिकाणी येणार नाहीत, याचं एक्सेप्शन आहे. त्याचबरोबर सल्फासॅलाझिन आहे, मर्कॅप्टोप्युरिन आहे, असायक्लोवीर आहे, मिथिल डोपा आहे, जे काय सायक्लोफॉस्पॅमाइड आहेत, क्लोपिडोग्रेल, कार्बिमॅझोल, त्याचबरोबर डिपिव्हेरिन आणि प्रग्वॅनिल, म्हणजे जे काय प्रोड्रग आहेत यांचे जे काय एक्झाम्पल आहेत हे लक्षात ठेवण्यासाठी तुम्ही प्लाझ्मा मेक सर्टन ड्रग
पॉवरफुल हा शब्द तुम्ही लक्षात ठेवू शकता. प्लाझ्मा मेक सर्टन ड्रग पॉवरफुल, यावरून तुम्ही हे सर्व एक्झाम्पल या ठिकाणी लक्षात ठेवू शकता. किंवा मग प्लाझ्मा MCDP हा शब्द लक्षात ठेवू शकता, किंवा प्लाझ्मा मेक सर्टन ड्रग पॉवरफुल. तर या ठिकाणी सर्टनवरून तुम्ही सायक्लोफॉस्फेमाइड, क्लोपिडेग्रिल, कार्बेमॅझोल, त्याचबरोबर ड्रगवरून डीपी व्हिरिन, किंवा पॉवरफुलवरच्या शब्दावरून तुम्ही प्रोग्व्यानुइल, पीवरून तुम्ही प्रोग्व्यानुइल, असे ड्रग प्रोड्रग त्याचे एक्झाम्पल तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्यानंतर जे काय कॉन्ट्राइंडिकेशन आहेत नॉन सिलेक्टिव्ह बीटा ब्लॉकर ड्रगचे, तर ते तुम्ही जे काय ABCD हा शब्द किंवा बोर्ड लक्षात ठेवून तुम्ही लक्षात ठेवू शकता. जसं आस्थमा आहे, ब्लॉक आहे, AV ब्लॉक आहे, कंजेस्टिव्ह कार्ड हार्ट फेलर आहे, डायबिटीज आहेत, हे कशाचे कॉन्ट्राइंडिकेशन आहेत बीटा ब्लॉकर ड्रगचे. म्हणजे कॉन्ट्राइंडिकेशनमध्ये या कंडिशनमध्ये हे ड्रग देता येणार नाही आहेत. तर मग जे काय बीटा ब्लॉकर ड्रग आहेत हे कोणत्या कंडिशनमध्ये देता येणार नाहीत, आस्थमा असेल किंववा आर्टेरियोव्हेंट्रिक्युलर ब्लॉक असतील, कंजेस्टिव्ह हार्ट फेलर असतील, डायबिटीज असतील, अशा कंडिशनमध्ये हे बीटा ब्लॉकर नॉन सिलेक्टिव्ह बीटा ब्लॉकर ड्रग देता येणार नाही आहेत. हे त्याचे काय आहेत कॉन्ट्राइंडिकेशन आहेत. त्याचबरोबर जे काय डिजिटॅलिस ड्रगचे कॉन्ट्राइंडिकेशन लक्षात ठेवण्यासाठी तुम्ही CCN वीक हर्ट हा शब्द तुम्ही लक्षात ठेवू शकता. CCN वीक हर्ट लक्षात घ्या बघा, CCN वीक हर्ट हा शब्द तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्याच्यावरून तुम्ही जे काय कॉन्ट्राइंडिकेशन आहे डिजिटॅलिसचे ते तुम्ही लक्षात ठेवू शकता. बघा तर कोणता कार्डियाटिस म्हणजेच मायोकार्डियाटिस, मायोकार्डिया जे काय मसल आहे मायोकार्डियम, त्याचे इन्फ्लॅमेशन या कंडिशनमध्ये डिजिटॅलिस देता येणार नाही. त्याचबरोबर इन्क्रीज्ड कॅल्शियम लेवल, हायपर कॅल्शियमिया या कंडिशनमध्ये सुद्धा डिजिटॅलिस देता येणार नाही. त्याचबरोबर WPW सिंड्रोम ह्या कंडिशनमध्ये सुद्धा डिजिटॅलिस देता येणार नाही. हायपो कॅलिमिया आणि हायपो मॅग्नेसिमिया ह्या कंडिशनमध्ये सुद्धा डिजिटॅलिस हे ड्रग देता येणार नाही. त्याचबरोबर एल्डरली पेशंटमध्ये, त्याचबरोबर ज्या पेशंटमध्ये पार्शियल AV ब्लॉक आहे अशा पेशंटमध्ये, रिनल फेलरमध्ये, त्याचबरोबर थायरॉईड हायपर ऑर हायपोथायरॉईडिझम या दोन्ही कंडिशनमध्ये डिजिटॅलिस ड्रग देता येणार नाही. ते डिजिटॅलिस ड्रगचे काय आहेत, ते कॉन्ट्राइंडिकेशन आहेत. आणि ते लक्षात ठेवण्यासाठी तुम्ही CCN वीक हर्ट हा शब्द लक्षात ठेवून डिजिटॅलिस या ड्रगच्या संपूर्ण जे काय कॉन्ट्राइंडिकेटेड ड्रग आहेत ते तुम्ही किंवा कंडिशन आहेत ते तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्यानंतर जे काय मॉर्फिन जो ड्रग आहे महत्त्वाचा, जो काय ओपॉइड अनाल्जेसिक आहे, त्याचे जे काय एक्झाम्पल किंवा मग त्याचे जे काय साईड इफेक्ट आहेत मॉर्फिन या ड्रगचे, ते लक्षात ठेवण्यासाठी तुम्ही मॉर्फिन हा शब्द लक्षात ठेवून त्याचे सर्व साईड इफेक्ट, महत्त्वाचे सर्व साईड इफेक्ट तुम्ही लक्षात ठेवू शकता. जसं साईड इफेक्ट आहेत मायोसिस, आउट ऑफ इट म्हणजे सेडेशन, मॉर्फिन सेडेशन प्रोड्यूस करतं, त्याचबरोबर रेस्पिरेटरी डिप्रेशन, निमोनिया प्रोड्यूस करतो, त्यालाच आपण अस्पिरेशन म्हणतो, हायपोटेन्शन प्रोड्यूस करतं, इनफ्रिक्वेन्सी म्हणजेच कॉन्स्टिपेशन, युरिनरी रिटेन्शन ह्या गोष्टी घडून येतात, त्याचबरोबर नाओसिया आणि वोमिटिंग, त्यालाच आपण इमेसिस म्हणतो, त्यालाच वोमिटिंग म्हणतो, ह्या गोष्टी कशामुळे होतात मॉर्फिनचे काय आहेत साईड इफेक्ट. आणि ते लक्षात ठेवण्यासाठी तुम्ही मॉर्फिन हा शब्द लक्षात ठेवणे सर्व गोष्टी साईड इफेक्ट लक्षात ठेवू शकता. त्यानंतर जे काय ॲस्पिरिन आहे, ॲस्पिरिनचे आपण मागच्याच स्लाईडमध्ये साईड इफेक्ट पाहिलेले आहेत. त्यानंतर शाईन म्हणजे जनरल अनास्थेटिक, इनलेशनल अनास्थेटिकचे एक्झाम्पल लक्षात ठेवण्यासाठीचे जे काय आपण स्ट्रिक पाहिले ती पण पाहिलेले आहेत. अशा प्रकारे मित्रांनो इतर जे काय निमोनिक्स असतील, ट्रिक्स असतील, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्या. या ठिकाणी आपण थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.